आज आपण बनवणार आहोत साबुदाण्याची खिचडी. त्यासाठी साबुदाणा कसा भिजवायचा ते मी तुम्हाला सांगते. हा मी साबुदाणा घेतला आहे, तो 1 किलो आहे. हा 1 किलो प्रमाणाची मी खिचडी दाखवणार आहे तुम्हाला. हा 1 किलो साबुदाणा मी 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला. आता बऱ्याच लोकांना कळत नाही की पाणी किती टाकायचं साबुदाणा भिजवताना. जर तुम्ही ही पद्धत वापरली तर तुमची खिचडी एकदम मऊ, लुसलुशीत आणि मोकळी होईल. तर आता मी धुवून घेतला आहे साबुदाणा. आता आपण भिजवण्यासाठी पाणी ॲड करूया. साबुदाणा व्यवस्थित बुडला पाहिजे. हे पहा, साबुदाणा व्यवस्थित बुडला पाहिजे. वरती अजिबात जास्त पाणी नको आहे. हे पाणी साबुदाणा तुम्ही बघू शकता. एवढंच प्रमाण टाकायचं आहे पाण्याचं. आणि आता झाकण ठेवून याला कमीत कमी 7 ते 8 तास किंवा मग रात्रभर, जर तुम्ही सकाळी खिचडी करणार असाल रात्री भिजवला तरीही चालेल. हे पहा व्ह्यूअर्स, आता 7 ते 8 तास झालेले आहेत आणि हे पहा किती छान असा मोकळा मोकळा आपला साबुदाणा जो आहे तो भिजलेला आहे. जर तुम्ही कमी पाणी टाकलं तरच छान असा साबुदाणा मोकळा होतो. तर आधी आपण ह्याला ना छान असं एका ताटामध्ये काढून ठेवायचं आहे, म्हणजे जेव्हा आपण खिचडी बनवू ह्याची तर हा एकमेकांना चिकटलेला नसला पाहिजे. असं म्हणजे नाही का चमच्याने ह्याला मोकळं मोकळं करून घ्यायचं आहे. इथे आहे 1 मोठी वाटी भरून शेंगदाणे, कारण हा साबुदाणा आहे 1 किलो. त्यासाठी 1 मोठी वाटी भरून शेंगदाणे घेतलेत, जे आपण भाजून घेणार आहे. आणि इथे मी 3 बटाटे घेतलेत. तर तुम्हाला जर बटाटा जास्त आवडत असेल तुम्ही जास्त टाकला तरी चालेल. हा पावशेर बटाटा आहे. हा मी स्वच्छ धुवून घेणार आहे, पण साल काढणार नाही आहे. चला तर मग सगळ्यात आधी आपण शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. हे पहा, इथे आपण शेंगदाणे भाजून घेतोय. तर हे मी मीडियम आचेवर भाजून घेते व्यवस्थित असे खरपूस. मी हे शेंगदाणे वाटून घेणार आहे, ह्याची साल काढणार नाही आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही ह्याची साल काढून देखील हे वापरू शकता. हे पहा व्ह्यूअर्स, आता ना कढईमध्ये मी 5 चमचे तेल घेतले. आपल्या ज्या पळ्या असतात ना भाजीला आपण टाकतो तेल, ते 5 चमचे घेतले. इथं आपले शेंगदाणे छान भाजून झालेले आहेत. ते आपण मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत. तोपर्यंत आपण आता खिचडीला फोडणी द्यायची आहे. तुम्ही इथे जर जिरं खात असाल उपवासाला तर 1 चमचा जिरं टाकायचं आहे. जिरं थोडंसं फुललं की धुवून ठेवलेला स्वच्छ बटाटा टाकायचा आहे आपल्याला. जिऱ्याचा रंग जास्त बदलायचा नाही आहे, काळपट करायचा नाही आहे. हे पहा, जिरं छान असं फुलून वर आले. तर आता मी स्वच्छ धुतलेला सालीसकट बटाटा टाकते. हा बटाटा पावशेर आहे. शेंगदाणे जर तुम्ही म्हणाल तर मी या 1 किलो साबुदाण्याच्या खिचडीसाठी 200 ग्राम शेंगदाणे घेतलेत. तुम्ही पावशेर शेंगदाणे सुद्धा वापरू शकता, कमी जास्त तुमच्या आवडीप्रमाणे. जर तुम्ही मी सांगितलेलं प्रमाण वापरलं तर तुमची खिचडी छान होईल, चुकणार नाही अजिबात, कोरडी कोरडी देखील होणार नाही. तर आता आपण हा बटाटा छान असा ब्राऊन कलरवरती करून घ्यायचा आहे, म्हणजे शिजवून घ्यायचा आहे. तेलामध्ये छान असा फ्राय होऊ द्यायचा आहे. पहा, 3 मिनटं झालेली आहे. आता आपण बटाटा थोडासा मिक्स करून घ्यायचा आहे. पहा, हळूहळू हा ब्राऊन व्हायला लागला आहे, म्हणजे हा शिजायला लागलेला आहे. हा व्यवस्थित छान असं शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही पाहिजे तर ह्याच्यावर झाकण पण ठेवू शकता, पण झाकण ठेवलं ना काय होतं, हे वाफ तयार होते आणि त्याचं पाणी या तेलात पडतं. त्यामुळे शक्यतो झाकण ठेवू नका. इथे आपले शेंगदाणे गार झालेले आहेत आणि मी त्याचा असा कूट करून घेतलेला आहे. थोडा जाडसर आहे, तुम्हाला बारीक आवडत असेल बारीक दळून घेतले शेंगदाणे तरी चालते. हे पहा व्ह्यूअर्स, आता ना कंप्लीट 5 मिनटं झालेले आहेत. आपण बटाटे फ्राय करतोय तेलामध्ये. आता झालेले आहे. आता एक बटाटा आपण जो जाड आहे तो बघायचा आहे साईडला घेऊन. हे पहा, शिजलेला आहे. तर आता आपला बटाटा रेडी आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये तुम्हाला जशी आवडती तशी खिचडी बनवून खायची. जर तुम्हाला हिरवी मिरची आवडत असेल तर तुम्ही वाटून टाकू शकता, चिरून टाकू शकता. पण मी इथे जी खिचडी बनवणार आहे साबुदाण्याची, ती मी मिरची पावडर टाकून बनवणार आहे. मिरची पावडरची जी खिचडी बनते त्याची टेस्ट पण खूप वेगळी असते. एकदा नक्की ट्राय करा. हे पहा व्ह्यूअर्स, आता आपण ह्याच्यामध्ये मिरची पावडर टाकणार. तर तुम्ही जितकं तिखट खाता
त्यानुसार मिरची पावडर घ्या. मी इथं मी इथं 5 चमचे मिरची पावडर टाकलेली आहे, कारण मी जी मिरची पावडर वापरते ना ती जास्त तिखट नाही आहे. लक्षात ठेवा, तुम्हाला या स्टेजवर गॅसची फ्लेम जी आहे ती लो ठेवायची आहे, नाहीतर मिरची सगळी जी आहे ना ती करपून जाईल. आता आपण आपले साबुदाणे ह्याच्यात मोकळे केलेले जे आहेत ना ते ॲड करायचे आहेत. संपूर्ण 1 किलो जो साबुदाणा आपण भिजवलेला आहे तो पूर्ण ह्याच्यामध्ये ना ॲड करून घ्यायचा आहे. हे पहा अशा जे गुठळ्या जरी असल्या ना त्या हाताने लगेचच मोकळ्या होतात. आता आपण ही खिचडी मिक्स करून घ्यायची आहे. हा 1 किलो साबुदाण्याची खिचडी आहे, त्यामुळे इथे मी तिखट जास्त घेतलेलं आहे. तुम्ही कमी जास्त तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता, पण माझी मिरची पावडर जास्त तिखट पण नाही आहे, काश्मीरी नाही आहे, तिखटच मिरची पावडर आहे, पण ती जास्त तिखट नाही आहे चवीला, मीडियम तिखट आहे. हे पहा, आता व्यवस्थित आता मिरची पावडर सगळीकडे आपल्या साबुदाण्याला लागलेली आहे. तर आता आपण काय करायचं, या स्टेजला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आपल्या साबुदाण्याच्या खिचडीला. आधी आपण साबुदाण्यामध्ये शेंगदाण्याचा कूट देखील ॲड करायचा आहे. कुटाने देखील खिचडी एकदम छान मोकळी मोकळी होते. आता आपण चवीनुसार मीठ टाकूया. जर तुम्हाला ह्याच्यात साखर किंवा लिंबाचा रस आवडत असेल तर तो तुम्ही या स्टेजला ॲड केला तरीही चालेल. आमच्या घरी गोड खिचडी कुणाला आवडत नाही, त्यामुळे मी इथे साखर नाही ॲड करत आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही नक्की ॲड करा, लिंबू पण ॲड करू शकता. हे पहा, तुम्ही बघू शकता किती छान असं तेल पण व्यवस्थित आहे आपल्या खिचडीला, आणि शेंगदाण्यामुळे पण ना खिचडीला ना जास्त तेलाची गरज पडत नाही. हे पहा, एकदम मोकळी फडफडीत आपली अशी खिचडी झालेली आहे. तर आता आपण काय करायचं या स्टेजला, आता आपली खिचडी, मीठ, शेंगदाण्याचं कूट व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपण ह्याच्यावर एक झाकण ठेवायचं आहे आणि लो फ्लेमवरती हे 4 मिनटं ही खिचडी वाफवून घ्यायची आहे. लो फ्लेम करा गॅसची आणि 4 मिनटं खिचडी वाफवून घ्या. पहा, आता 4 मिनटं ना झालेली आहे. तर ना आपण झाकण काढून बघायचं आहे. आता आपली खिचडी आपण मिक्स करून घ्यायची आहे. ही छान अशी वाफवून घ्यायची बरं का, अजिबात कच्ची मच्छी ठेवायची नाही खिचडी. तुम्हाला असं वाटलं खिचडी लगेचच शिजते, तर नाही असं होत, लगेच शिजते. पण ही जी खिचडी आहे ही जास्त आहे, 1 किलो आहे, त्यामुळे ह्याला थोडासा वेळ लागणार आहे. तर हे पहा, आता आपण ही मिक्स करून घेतली आहे व्यवस्थित. आता आपण परत ह्याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि लो फ्लेमवरती 5 मिनटं वाफवून घ्यायची आहे. हां, आता आणखी 5 मिनटं झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता हे साबुदाणे किती छान असे फुललेले आहेत. आणि आता आपला खिचडी जी आहे ती पूर्णपणे शिजत आलेली आहे. अजिबात ही खिचडी तुम्ही बघू शकता एकदम मऊ लुसलुशीत पण होते आणि मोकळी मोकळी पण होते. तर आता आपण या स्टेजला काय करायचं आहे ना, आता आपली खिचडी आपल्याला फक्त आणि फक्त 5 मिनटं वाफवायची आहे. आपली खिचडी रेडी होईल त्याच्या आधी आपण ह्याच्यामध्ये, जर तुम्ही कोथिंबीर खात असाल उपवासाला, तर थोडीशी कोथिंबीर ॲड करायची आहे. कोथिंबीरीचा पण एक छान स्वाद येतो खिचडीला. आता ही कोथिंबीर ॲड केली की थोडीशी आपण खिचडी मिक्स करायची आहे, म्हणजे कोथिंबीरीचा जो स्वाद आहे तो पूर्ण खिचडीला छानपैकी येईल. हे पहा, लो फ्लेमवर ठेवल्यामुळे आपली खिचडी करपतही नाही आणि व्यवस्थित शिजते. आता आपल्याला फक्त ही खिचडी 5 मिनटं वाफवायची आहे, मग आपली साबुदाण्याची खिचडी तयार होईल. हे पहा व्ह्यूअर्स, आता 5 मिनटं झालेले आहे.
टोटल आपण 5 मिनटं मिळून 15 मिनटं ही खिचडी वाफवलेली आहे. आता आपली खिचडी एकदम रेडी आहे, पूर्णपणे शिजलेली आहे. आपल्याला शिजण्यासाठी 15 मिनटं लागलेले आहेत, कारण आपली ही जी साबुदाणा आहे तो 1 किलो आहे प्रमाणाचं, त्यामुळं वेळ लागेल. जर थोडीशी खिचडी असते तर ती 5 ते 8 मिनटात होऊन जाते, शिजून जाते. तर आता ही खिचडी आपली रेडी आहे. मी तुम्हाला ही सर्व करून दाखवते. यम्मी यम्मी अशी. हे पहा व्ह्यूअर्स, आपली यम्मी यम्मी अशी गरमागरम लाल मिरची पावडर टाकलेली खिचडी तयार आहे. तर ही खिचडी तुम्ही या उपवासाला नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. मी तुम्हाला सगळीकडून दाखवते गरमागरम खिचडी.